आज कोणता कॉन्सेप्ट आहे रांगोळीचा? शंकराची पिंडी. इकडे मी तुला काय ते दाखवते इकडे. मम्मी चला. आमच्या काजलला पालीची भीती वाटते. पाल म्हणजे देवीचं रूप. ते असू दे रूप दे, पण मला ते रूप नाही बघायचंय. बघ ना कशी येते, काही काही बघ इकडे. तुम्हाला दाखवू का, कॅमेऱ्यामध्ये दाखवू का? ते पाहिली गेली गेली. चला ये. कुठे गेली? गेली त्या मडक्यात गेली, कुंडीत गेली. बघ चेक कर. गेली ना, गेली कुंडीत गेली, कॅमेऱ्यामध्ये गेली. दाखवतो. बानी इसको लेके जा, घर में लेके जा. दिल बघ तुझ्या सोबतीला आली. सर्वात इकडे काय करतो? तिला ना माझी रांगोळी बिघडवायला आली. जरा पण रांगोळी टिकू देत नाही, लगेच बाहेर जाऊन पराक्रम करून येते. सर्वात आधी तू काय करणार आहे? आता मी आधी सर्वात आधी सर्कल काढून देते. छापा काढणार आहे. सर्कल काढणार आहे. हे दिलू, बघा काय, आणि तू त्या सर्कल मध्ये बसा. दिलू जाऊन हे बघा काय. दाखव काय रे? काय रे देवा. अरे मला इथे मच्छर चावतोय मोठी मोठी. हा दिलू बस. सर्कल आला. हो अरे वा. शॉर्टकट. आज श्रावण सोमवार आहे, तर सोमवार निमित्त शंकरांची पिंडी बनवणार. हो. ए तुला देवीने आशीर्वाद दिला. हे बघ दिलूने काय केलं, हे बघ. ए काय केलंय? दिलू अजून रांगोळी पूर्णपणे झाली दिलू नाही ना. दिलू काय करते तू उन्हात? ऊन घेते. जादू आहे तू, जादूची बहीण आहे तू. घेऊन घेऊन घे. हा फिर फिर फिर, गोल फिर गोल फिर गोल फिर गोल फिरा. दिल इकडे ये, इकडे इकडे ये, इकडे ये, इकडे इकडे. खाण्यासाठी दिलू काय करते घाणीत? चला आतमध्ये. शी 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 काय करते? अरे बानी क्या कर रही है? अरे क्या कर रही है? कुछ इसको क्या कर रही है? ती बघ बाबू आवाज देते. चल दिलू आतमध्ये. चला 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 चला. मार स्प्रे मार, स्प्रे मार. गेली का? ही बघ आपली रांगोळी कंप्लीट झालेली आहे. बघा तुम्ही पण. वा वा वा, मी दाखवते. मस्त ना. सोमवार स्पेशल रांगोळी. रांगोळी शंकराची पिंडी. तर आज उपवासाच्या दिवशी काय चालू आहे? वाल सोलायचा कार्यक्रम चालू आहे. ते कोणते वाले ते? हे वाल सफेद वाल. सफेद वाल ना. हा, मोड काढलेले. त्याची भाजी एकदम छान वाटते ना. हा, उपवासाला आहे ना, अशी वालाची भाजी चांगलीच लागते. वालाची भाजी, बटाट्याची भाजी, गोडी, वरण, भात, चपाती, नाही तर पुरी, श्रीखंड असं करायचं उपवासाला. भाई तुम्हाला कोणती भाजी आवडते? वालाची. वालाची भाजी आवडते. आणि बटाट्याची. बटाट्याची. श्रीखंड. काय? श्रीखंड पुरी. श्रीखंड पुरी आवडते. अरे वा. आणि आमच्या दिलूला काय आवडतं विचारूया. दिलू बिचारी बघा, आमच्याकडे पाहुणे आले की दिलू बरोबर बाहेर झोपते. दिलू झोपते. हा, झोप झोप नॅचरल हवेत झोपते दिलू. हा, दिलूने आमच्या कोपरा पकडलाय बरोबर. दिलू एवढी शानी आहे ना की आमच्या घरी जर छोटा बाबू आला की दिलू अशी लांब लांब राहते. है ना दिलू? हा बघा शिफ्टू हलवते. हा बोलते. हा सांगायला लागत नाही, एवढी शानी दिलू आहे.
बघा आमची कॅट समजदार आहे, दिलू समजदार आहे आमची, आहे ना दिलू? गप. आज श्रावण मधला पहिला सोमवार आहे, तर हे बघा मी इथे उपवासाची खिचडी असते ना आपली साबुदाण्याची, ती बनवते. मी साबुदाणे घेतले, त्यात शेंगदाण्याचं कूट टाकले आणि मीठ सुद्धा टाकले चवीपुरतं. इथे बटाटे घेतलेत बॉईल करून आणि मिरची आणि हे आपलं थोडंसं जिरं. आता सर्वात आधी मी जिरा टाकते, त्यानंतर मिरची, आता याच्यात मी हा बटाटा टाकते आणि आता मी ते खिचडी टाकते. हे बघा खिचडी टाकते का साबुदाणे टाकते? हा साबुदाणा, साबुदाणे. आपली आणि इकडे मीठ खिचडी, सुद्धा मी आधीच टाकलंय हे तर. आपली रेसिपी रेडी. हा थोडं 5 मिनिटं हे स्लो गॅसवर शिजू देतो चांगलं झाकण लावून. हे बघा आपली साबुदाणे खिचडी तयार आहे. आता मी हे भाई आणि मम्मीला देते. थोडेच घे बाई, आता सगळे नाही सोलायचे. आई भाई खिचडी साबुदाण्याची खिचडी. आज भाई तुमचा उपवास आहे? हा, श्रावण सोमवार. आता समोरून बघा डॉग येतोय. आता आमच्या दिलूचं रिॲक्शन बघा. दिलू कोण गेला बाहेर? दिलू कोण होता? आता आमची रांगोळी काढून झालेली आहे. हा आता आम्ही देवळात चाललोय, आई मी आणि हे. तर आता मी साडी घ्यायला चालली वर चाललीस? हा म्हणजे वरच्या रूम मध्ये हो. जावा. साडी घ्यायला, साडी आणायला चालली. तुमच्या खाली बघा कोण झोपलेला आहे. दिलू झोपले. दिलूबाई. नवीन जागा आहे ती. ती नीलूची नवीन जागा आहे, हा. शोधली तिने. चला हा, चला. तुझ्या पहिला वरती कॅमेरामॅन कसा पोचतो? हवेत. तर आज खजान्यामधली कोणती साडी निघते? खजानामध्ये साड्या कमी आहेत सध्या. खजाना डिवाइड झालेला आहे, हो. एक मुंबईमध्ये एक रत्नागिरीमध्ये. रत्नागिरीमध्ये. हे बघा आता एवढ्या साड्या आहेत. कोणती घालू बोला बरा. चल तू डोळे बंद करून जी पण काढशील ती घाल. असं आहे का? चला आता कोणती साडी नेसणार आहे ते डायरेक्ट आता तुम्हाला साडी नेसल्यावरती काजलला दाखवतोय. कार कांताय? नाही. वा वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. हे सर्व रीलचा कमाल आहे आमच्या घरी. किती आहेत सर्व गाणे? एवढंच आहे. ड्रॉप अँड रोल, स्टॉप स्टॉप ड्रॉप अँड रोल. पाठी बघा, तुम्हाला दिसला असेल की मंदिरात जायच्या अगोदरची ट्रेनिंग होत आहे इकडे. आणि आमचे मम्मी कुठे आहेत? मम्मी यावे यावे. वेणी घालते तुला. काय घेऊन आली? वेणी. वेणी आणली आईने. तिने मुचडा बांधलाय ना. व्हॉट मुचडा? दिस इज युअर फेस अँड दिस इज युअर मुचडा. मुचडा You नाही, got this? मुचडा. हा मुचडा. मुचडा ना. मुचडा मुचडा. मुचडा मुचडा म्हणजे असं आंबाडा बांधतात ना, त्याला मुचडा बोलतात. आता काजलला एक गाणं शिकवतो मम्मी. मी डान्स काय? शिकवतो. पकड मी हे पकड, असं कॅमेरा पकड, असं कर, असं. हा मारी मी, हा मारी मी. ते जा. झालं ना. मारी मी. हा मॅरी मी. कर कर तर केला. हे असं. मारी मी. आता हेच मंदिरात जाऊन करायचं तुला? नाही केला तुला नाही मारी म्हणत मी होती आणि काय? करते ना. मारी मी, माझं लग्न झालं पण. झालं काय? मग मारी मी कसं काय? कधी असं आहे. झालं? मग कधी आता 1 वर्ष होईल पण. होय काय? मग हे काय? चला रेडी आहे ना तू? ए गुंडूची चड्डी, गुंडूला चड्डी. आमची गुंडू कुठे आहे? गुंडू आणि ताई कुठे आहे? गुंडू आणि ताई वरच्या रूम मध्ये. हवेशीर आहेत ना. हा गाणं माहिती तुला? देखने को मुझको तू सौ बहाने. नेहमीच चुकतात, नेहमीच चुकतात.
परत परत देखने को मुझको 100 बहाने तू बनाए, ऐसा भी क्या मुझ में है छुपा, ओ मेरे चांद बालिया है होठों पे ये गालियां, बस देखने का मौका ना दिया, मैं तो तेरे पीछे हो लिया. चला मम्मी, नाही इकडे आमचं काय डान्स आणि गाणं संपणार नाही. तर इकडे मंदिरात जाण्यासाठी आपलं ताट रेडी आहे. हे बघा वा वा, ताट सुगंध कसला आला इकडे. अगरबत्ती. आपलं दूध, आपले तांदूळ, आपली मूठ तांदूळाची आहे ना यावी, हा. आपली एक मोठी दिवा, तांदूळ आहे आज. आपले फूल, फुलं, हार, हार, नारळ नारळ. आणि एक तांब्या पाणी. प्यायला नाही. हवे नाही असे काय रे, विस्कटलं का? कोणी विस्कटवली? काय माहिती कोण. चला. ज्याने कोणी विस्कटवले त्याला मी बघून घेईन. आणि आता आपण कुठे चाललो मम्मी? मंदिरात. कोणत्या मंदिरात? असं पडेल. आपल्या जवळच्यात ना? आपल्या जवळच्या मंदिरात जायचं शंकराच्या. चला जावा. आली आली. काढते.